नमस्कार मंडळी, मी सागर बागवे आणि आम्ही कोकणकर या यूट्यूब चॅनल तुमचं परत एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे। तर मित्रांनो, आता मी गेलोय सुमितकडे गणपतीच्या पाया पडाक आणि आता चाललंय घराक। तर आज हा उंदीरकी, तर उंदीरकी दिवशी स्पेशल मधला असतं खीर असता वाडीत। तर आता बघू घराकडे जाऊन खीर तयार झाली आहे की नाही ती। आणि आज गणपती भावान पूजलाय ना। तर मित्रांनो, बघा आता घराकडे येईल आणि पूजा वगैरे झालेली असा। बघा, चला तर सगळीकडे बघूया खीर किती झाली आधी। तरी बघा खिरीची तयारी झाली म्हणजे खीर आता झालेली झाल्यात जमा। फक्त आता कातण टाकल्या काय झाला एवढाच नाही। मस्तपैकी तांदळाची खीर आज खाऊ गावतली आणि मग तांदळाची खीर खूप आवडता आणि आता खूप भूक पण लागली कारण आता वाजले 12। आजीकडे तांदळाची खीर करता आणि आईकडे हळू करता। मित्रांनो, आता खीर झालेली आहे, तेव्हा आता तुम्हाला खीर दाखवतोय। आता भाजी शिजता कसली बटाट्याची आहे ना, बटाट्याची भाजी आहे, गोडी भाजी। तर मित्रांनो, मी बघा खीर झालेली आहे आणि आता भाजी शिजता बटाट्याची भाजी झाली की नंतर मग जेवणार वाडी दाखवून। हे बघा आळू, मित्रांनो ही बघा, ही गणपतीची वाडी आणि ही उंदीर मामांची वाडी। चला आता वाडी दाखवून घेऊया। आणि आता वाजल्यात बरोबर 1। तुळशीकडची वर ठेव। तर मित्रांनो, आता वाडी वगैरे दाखवून झालेली असा। उंदीर मामांका, गणपती बाप्पाक आणि त्याचबरोबर तुळशीक पण जी आम्ही आता उंदीर मामांका वाडी दाखवला ती संध्याकाळी नेऊन कोपऱ्यात ठेवणार शेतात। आणि आता वाजलो आहे 1 सव्वा 1 झालो। तर आता आम्ही आरती वगैरे करून घेतो आणि आरती करून झाली की जेवणार असं।
तर तुमका व्हिडिओ कसं वाटलो हो तुम्ही कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि त्याचबरोबर व्हिडिओ लाईक शेअर करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे आमचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतील. आणि त्याचबरोबर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण परत पुढच्या व्हिडिओत भेटाया.